नमस्कार. आज काय स्पेशलमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हटके स्टाईल पनीर मसाला. शाकाहारी जेवणाच्या मेन्यू लिस्टमध्ये सर्वात पहिल्या स्थानावर कोण असतं? तर ते म्हणजे पनीर. पनीर म्हणजे कॅल्शियम आणि प्रोटीननी भरलेलं भांडारच असतं. पनीरमध्ये कॅल्शियम, प्रोटीन, भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन B12, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ए, तसेच फॉस्फरस, झिंक हे सर्व शरीरास खूप फायदेशीर असतं. असं हे पनीर घरच्या घरी घरगुती साहित्यामध्ये पण हॉटेल आणि रेस्टॉरंटपेक्षा चवीला श्रेष्ठ कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. 4 मध्यम आकाराचे कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो. इन्ग्रेडियंटची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ओके, आपण बघूया इन्ग्रेडियंट. जरी हे जास्त दिसत असले तरी ते आपल्या घरामध्येच उपलब्ध असतात. आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. पनीर मी 200 ग्रॅम आहे, ते मी क्यूब करून घेतलेलं आहे. हे बघा, मी असे क्यूब केलेत. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. मी ह्या साईजमध्ये केलेले आहेत. एकसारखे साईजमध्ये केले तर ते दिसायलाही खूप छान दिसतात. आपण 50 ग्रॅम पनीर खिसून घेतलेलं आहे. हे बघू शकता. यामध्ये आहे हाफ टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ. यामध्ये आहे काश्मीरी रेड तिखट. इथे आहे मीठ, हळद, घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला, जिरे पावडर. आपण 4 मीडियम साईजचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे स्लाइस करून घ्यायचं. आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर, 1 हिरवी मिरची, 1 इंच आलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. खड्या मसाल्यामध्ये आपण घेणार आहोत 2 तेजपत्ता, जिरं, दालचिनी, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची. हे सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण सर्वप्रथम पेस्ट बनवणार आहोत. हे हाफ टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आहे म्हणजे मक्याचं पीठ. त्याच्यामध्ये मी 2 चमचे किंवा जसं पेस्ट बनवायला लागेल आवश्यकतेनुसार पाणी घेणार आहे. सुरुवातीला 2 चमचे घेते. आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून धना पावडर. मेजरमेंट नेहमी फ्लॅट घ्यायचं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून काश्मीरी रेड तिखट. यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. त्यानंतर लागणार आहे हाफ टेबलस्पून कांदा लसूण मसाला किंवा आपला ठेवणीचा कुठलाही मसाला असेल तरी चालेल. मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तुम्ही वापरा. आता लागणार आहे 1/4 टीस्पून हळद. ती यामध्ये घालून घेऊयात आणि आता हे मिक्स करूया. जेव्हा आपण मिक्स करतो त्याची आपल्याला फाईन पेस्ट बनवायची आहे. जर आपल्याला पाणी लागलं तर आपण ह्यात ॲड करणार आहोत. मला थोडंसं पाणी लागेल. अगदी थोडंसं पाणी मी ॲड केले जेणेकरून त्याची फाईन पेस्ट बनवता आली पाहिजे. ही पेस्ट काय बनवायची का तर मसाले एकसारखे मिक्स होतात आणि कुठे ग्रेव्हीमध्ये टाकले किंवा मसाला बनवताना टाकले तर ते जळत नाहीत किंवा करपत नाहीत. अशी ही मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण सुरुवातीला मसाला बनवून घेणार आहोत. एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल घातलं आहे. आता आपण खडे मसाले घालणार आहोत. सुरुवातीला जिरं, 1 मसाला वेलची, 1 दालचिनी, 2 हिरव्या वेलची, 2 तमालपत्र, सर्व मसाले घातलेत आणि 20 ते 30 सेकंदासाठी मीडियम आचेवरती भाजून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण स्लाइस केलेले 4 मध्यम आकाराचे कांदे घालणार आहोत. तेही एकसारखे भाजणार आहोत. गॅस हाय केला तरी चालेल, फक्त मसाले भाजताना गॅस स्लो करावा. त्यामुळे मसाले करपणार नाहीत आणि त्याचा स्मेल आपल्या ग्रेव्हीला लागणार नाही. मसाल्यांचं काम फक्त एकच असतं की ग्रेव्हीमध्ये फ्लेवर आणणं.
आता आपण कांदा असा भाजला, हे बघू शकतात, कांदा या रंगावरती भाजला. आपण त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची घालणार आहोत. एक मिरची, आलं आणि लसूण हे यामध्ये घालून 1-2 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा आपला हळूहळू मध्यम गॅसवरती भाजतोय. त्याच्याबरोबर बाकीचेही मसाले भाजणार आहोत. कुठलाही मसाला जास्त करपवायचा नाही, त्यामुळे टेस्ट बिघडू शकते. आता आपण घालणार आहोत टोमॅटो. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही नेहमी हायब्रिड टोमॅटोच वापरायचे. जे गावठी टोमॅटो असतात ते जरा आंबट असतात किंवा खट्टे असतात असं म्हणतो आपण. आपण हे हायब्रिडच टोमॅटो वापरलेले आहेत. त्याचा कलरही खूप छान असतो आणि ह्याच कलरमुळं, टोमॅटोच्या कलरमुळं ग्रेव्हीला अजून कलर येण्यास मदत होते. जसं की आपण रेड चिली पावडर आणि टोमॅटो ह्या 2 गोष्टी जर व्यवस्थित वापरल्या तर आपल्या ग्रेव्हीला छान कलर येतो. आता हे बघा, हे सगळं एकसारखं भाजलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं. तर ह्या सर्व भाजायला मला एक 10 मिनटं लागलेली आहेत. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते, म्हणजे मसाल्याला जे मीठ हवं आहे किंवा मसाल्याची चव वाढवण्यासाठी किंवा मसाल्याच्या चवीपुरतं आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ह्यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतली होती सुरुवातीला ती घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपली पेस्ट छान, मसाले आपल्या पेस्टमध्ये मुरलेले आहेत. त्यामुळे ही पेस्ट आपण जेव्हा मसाल्यामध्ये घालतो त्याचा तेव्हा फ्लेवर खूप छान येतो किंवा मसाला करपायची शक्यता अजिबातच राहत नाही. आता हे सर्व आपण एकजीव करणार आहोत. हे बघा, सर्व एकसारखं भाजून घेतलं. आता ही अशी दिसते ग्रेव्ही. यातून आपल्याला खडाई मसाले बाजूला करायचे आहेत. तमालपत्र, काळी वेलची किंवा मसाला वेलची आणि दालचिनी ह्या 3 गोष्टी आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. त्या जर आपल्या मिक्सरमध्ये ग्रेव्हीसोबत ग्राइंड झाल्या किंवा मसाल्यासोबत ग्राइंड झाल्या तर त्या कडवट लागतात. म्हणून ही स्टेप आठवणीनं करा. आणि आता ह्यामध्ये घातली कोथिंबीर. हे सर्व मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. त्याची एक फाईन पेस्ट करणार आहे. आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण पनीर बनवायला घेऊया. याच्यामध्ये मी तेल गरम करत ठेवले. 2 हिरव्या मिरच्या आणि 1 टेबलस्पून लसूण मी क्रश करून घेतला आहे. तुम्ही बारीक ठेचून घेऊ शकता. मी खिसणीनं खिसून घेतला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये चव खूप छान उतरते. तुम्ही कट करूनही घेऊ शकता. हे बघा, मी खूप स्मॉल पीसेसमध्ये असं खिसलेलं आहे. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ते एकसारखं हलवत परतायचं आहे, म्हणजे ते कुठेही लागणार नाही किंवा करपणार नाही. हे बघा, आणि मिरच्या असतात ना त्याच्यामुळं फ्लेवर खूप मस्त येतो. आता आपण ह्यात घालणार आहोत जी आपण मसाला बनवून ग्रेव्ही केली होती ती घालणार आहोत. मी जेवढा मसाल्याची ग्रेव्ही झाली ती सर्व ह्याच्यामध्ये घालत आहे. हे बघू शकतात तुम्ही. ग्रेव्हीला कलर किती छान आला आहे ना, दिसतानाच किती मस्त दिसतंय ना. हे सर्व एकजीव करत हलवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असेल तर तुम्ही ही ग्रेव्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. ती कमीत कमी एक फ्रीजरमध्ये 8 दिवस राहते. अशी ग्रेव्ही बनवून ठेवायची आणि नंतर पाहुणे आले की ही ग्रेव्ही घ्यायची, त्याच्यामध्ये पनीर घालायचं. हे थोडेसे जसं की 1 टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. मी इथं गरम मसाला थोडाच घालते का तर मी जो ठेवणीचा मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मसाले आहेत माझ्याकडे. तुमच्याकडे जर तसं नसेल तर तुम्ही गरम मसाला जास्त घालू शकता. कलरसाठी काश्मीरी रेड चिली पावडर 1 टेबलस्पून घालते. याने कलर अफलातून येतो. आणि चवीपुरतं तसंच 1/2 टेबलस्पून ठेवणीचा मसाला. हे सर्व आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. बघा, कलर किती मस्त दिसतोय ना. एकसारखं सतत हलवत राहायचं. 2 मिनिटाच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काहीही ओतायचं नाही, का तर याच्यामध्ये जर पाणी ओतायची घाई केली तर मसाल्याची चव बिघडू शकते किंवा पनीरला आपल्या चव व्यवस्थित येणार नाही. 2 मिनटं सतत हलवत. आता ह्याच्यामध्ये मी पनीर किसलेलं आहे ते घालणार आहे. किसलेलं पनीर घातल्यामुळं काय होतं, आपण जी ग्रेव्ही खातो किंवा पनीरसोबत जी आपण
पनीरचा मसाला खातो त्याच्यामध्ये सुद्धा पनीरचा एक फ्लेवर येतो किंवा तो जो पनीरचा क्रंच येतो तो खूप अफलातून लागतो. आणि हीच खरे सिक्रेट आहे की आपलं पनीर खूप छान टेस्टी मस्त असं होतं. दिसायलाही किती छान टेक्स्चर आलं आहे, बघितलंत ना. येस, आता हे 1 ते 2 मिनटं झालेली आहेत. मी एकसारखं हलवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस मिडियम गॅसवरती ठेवू. बघा टेक्स्चर किती सुंदर आलं याचं आणि पनीर कसं दिसतं त्याच्यामध्ये मिक्स झालं आहे, एकसारखं मिक्स झालं आहे आणि खूप छान दिसतं हे. ग्रेव्ही आपण सतत एकसारखी हलवून घेतली तर खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही, म्हणून ही एकसारखी सतत हलवत घ्यायची. आता त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, मीठ आपण मसाला बनवताना घातलं आहे, त्यानुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून पुन्हा एकदा आपण एकसारखं हलवून घेणार आहोत किंवा परतून घेणार आहोत. मसाले छान असे भाजलेले आहेत. आता त्यामध्ये आपण आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं गरम करून घ्यायचं आहे. क्यूब घालायच्या अगोदर पाणी घालायचं, लक्षात ठेवा. आता आपण याच्यामध्ये 1 कप पाणी घालणार आहोत. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण ही ग्रेव्ही थोडीशी घट्टच असते, जास्त पातळ नसते. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यात कमी जास्त पाणी करू शकता. आपली ग्रेव्ही एकसारखी भाजून तयार झाली आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. 2 मिनटं याच्यामध्ये आपण काहीही पाणी वगैरे काही होणार नाही आहे. 2 मिनटं झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण आता घालणार आहोत पनीर. पनीरचे मी एकसारखे क्यूब करून घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला आवडतील हव्या त्या साईजमध्ये तुम्ही पनीर कट करून घेऊ शकता. हे बघा, पनीर आपण याच्यामध्ये घातले. आता हे घेणार आहोत 1 टेबलस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथी आहे ती हातावर छान अशी चुरायची आणि मग त्याच्यामध्ये घालायची, त्यामुळे ग्रेव्हीला फ्लेवर खूप मस्त येतो. कसुरी मेथी घालणं खरंच इम्पॉर्टंट आहे, त्याचा फ्लेवर खूप छान असतो. मी कसुरी मेथी घातली. आता त्याच्यामध्ये घालणार आहे बटर. हॉटेलमध्ये प्रत्येक ग्रेव्हीमध्ये कसुरी मेथी आणि बटर घातलं जातं. आपणही हॉटेलपेक्षा चांगली चव करणार आहोत, तर आपणही त्यांचे थोडेफार गुण घेतले पाहिजेत. त्या पद्धतीने कसुरी मेथी आणि बटर आपण ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. बटरमुळं तर्रीही यायला खूप छान मदत होते, त्याचा कलर खूप छान येतो आणि चव खूप मस्त लागते. आता हे आपण मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण हे बघा हलक्या हाताने मिक्स करायचं. जर मी पनीर भाजून घेतलेलं नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. पनीर मी हलक्या हाताने मिक्स करते, कारण मी जर फोर्स लावला तर पनीर ब्रेक होऊ शकतं आणि मी जे पनीर आणले ते खूप छान आणि सॉफ्ट असं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर पेरणार आहोत किंवा घालणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, कोथिंबीर घातल्यानंतर किती मस्त दिसतंय. जसं मस्त दिसतंय तशी त्याची चवही खूप वाढते. बघा, ऑलमोस्ट आपला पनीर मसाला तयार झालेला आहे. आपण प्लेटिंग करूया. बघा, एकसारखं कोट झालेला आहे आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीसुद्धा एकसारखी आहे. मस्त ना, किती छान दिसतं हे पनीर. जसं हे दिसायला छान आहे तशी त्याची चव ही भन्नाट आहे. तुम्ही हॉटेलमध्ये जाणारच नाही असं जर पनीर करून बघितलं तर तुम्हाला ह्याशिवाय दुसऱ्या पनीरची चव कधीही आवडणार नाही. तुम्हालाच असं वाटेल की तुम्हीच रेस्टॉरंट स्टाईल शेफ झाला आहात. मग नक्की करून बघाल ना. आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आज काय स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. थँक्यू.